दंडवत प्रणाम। मी ईशादिष्टी सतीश गुरु, भुजरात दादाजी अमृतेश्री गोपाल कृष्ण मंदिर, माणगाव राजाश्रम तामसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड। प्रथमतः या मार्गाचे अधिकारण दत्तात्रेय प्रभूंच्या श्री चरणी साष्टांग प्रणिपात करतो। साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी स्वामींचे चरणी विनम्र अभिवादन करतो। विद्या गुरुवरी आदरणीय श्रद्धेय तडगाव निवासी बाबांना दंडवत प्रणाम। तामसा निवासी आदरणीय दादांनाही दंडवत प्रणाम। अमृत प्रवर्तक या ग्रुपमध्ये सहभागी असलेल्या आणि या ग्रुपमधून अनेक ग्रुपमध्ये श्रवण करत असलेल्या सर्व अच्युत गोत्रियासी दंडवत प्रणाम। अमृत प्रवर्तक व्हॉट्सअप नंबर आणि कॉलिंग नंबर आहे 94052 75 075। काल वट सावित्री वटपौर्णिमा, माझ्याकडे काही प्रश्न आले होते। म्हटले, बाबा आपण वडाची पूजा करावे की नाही? म्हटलं, जो उपदेशी आहे त्याने वडाची पूजा करू नये। आपल्या घरी देवपूजा आहे, दोघ पती पत्नींनी देवपूजेला विडा ठेवा, विडा ठेवावा। आता तसे मी कालच सांगायला पाहिजे होतं, परंतु मला लक्षात नाही काल, आणि प्रश्न काल माझ्याकडे आला, त्याचं उत्तर मी आज देतो। अन्य राठीमध्ये परंपरा आहे, जी म्हटले कोण सावित्री नावाची पतिव्रता स्त्री होऊन गेली, तिने जन्मोजन्मी हाच पती भेटावा यासाठी त्यांनी साकडं घातलेलं आहे। मग ती वट पौर्णिमा परंपरेने आपल्यामध्ये भारतीय संस्कृतीमध्ये साजरी करत असतात। ती फक्त हा महाराष्ट्रामध्ये आहे बरं का, बाहेर इतर ठिकाणी नाहीये। त्यामध्ये की हाच मला पती पुन्हा भेटावा अशा प्रकारे ते साकडं घालतात। ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये सांगितलं, मनुष्य जन्म जो आहे तो अनेक भाग्यानंतर भेटत असतो। या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर मनुष्य असे काही कर्म जोडून ठेवतो, अनेक योनी या मनुष्य देहामध्ये जोडून ठेवतो, त्या योनीमध्ये या मनुष्य देहाला जावं लागतं। आणि मग ज्या स्त्रीने जो न पती केलेला आहे त्याची काय गॅरंटी सात जन्मत हा भेटेल म्हणून? कारण की एकदा या देहातून गेल्यानंतर तो कुठल्या कर्मफळामध्ये आहे आपल्याला थोडीच माहिती आहे। त्याने जे काही कर्मफळ जोडलेलं आहे ते आपल्याला माहिती आहे का? फक्त तुमचा आणि त्याचा संबंध या देहापुरता, एका देहापुरता आहे, पुन्हा त्याचा आणि तुमचा जीवा संबंध येत नाही। आणि म्हणून तो तुमचा मृत्यूपती आहे। माझा एखादा उपदेशी आहे तो म्हणणार काय की मला हाच नवरा भेटावा कशाला? म्हणजे तुम्हाला पुन्हा प्रपंचाची आस आहे का? या जन्मामध्ये जर मला ईश्वर समजलेला आहे तर मी मला परमेश्वर भेटावा ही प्रार्थना केली पाहिजे, नवरा भेटवाही म्हणून नाही। मग या दिवशी तुम्ही काय करावं की देवाला विडा ठेवावा, देवाला प्रार्थना करावी की देवा लवकर आम्हाला अनुसरण घडू द्या, यांना पण अनुसरण घडू द्या आणि मला पण अनुसरण लवकर घडू द्या। एखादी स्त्री उपदेशी आहे, नवरा अन्य आहे, स्थानाला जा, घरी आपल्या विडा ठेवावा, किंवा एखादं जे स्थान आहे दोघांनी जोडीनी तिथे देवाला विडा ठेवावा आणि देवाला प्रार्थना करावी।
भिन्न अनुसरण घडावं किंवा तो जर अन्य असेल तर त्याला उपदेश घडावा, ही आपण काय केली पाहिजे, या दिवशी देवाला प्रार्थना केली पाहिजे। आणि देवाला प्रार्थना करा की देवा नित्यपती खरा तू आहे, नित्यपती परमेश्वर मला भेटावा, ही आपण देवाला प्रार्थना केली पाहिजे। जसं ती अन्य राठीमध्ये बाया त्या वडाला गुंफण काय मारतात, हाच नवरा मला भेटावा। आणि कलियुगामध्ये पतिव्रता हा धर्म नाही, स्पष्ट शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की कलियुगामध्ये पतिव्रता धर्म वर्तत नाही। कलियुगामध्ये कोण पतिव्रता आहे आता? मानसिक तरी जाते ना दुसरीकडे भावना माणसाची, स्त्रीची भावना मानसिक तरी जातेच, काहींची शारीरिक जाते, काहींची वाचिक जाते, काहींची मानसिक जाते, परंतु तरी मानसिक जरी परपुरुषाचा उल्लेख जरी केला तरी तिचा पतिव्रत धर्म हा भंग होत असतो, स्पष्ट शास्त्रामध्ये सांगितलेला आहे। मग कलियुगामध्ये पतिव्रत धर्मच नाहीये, सावित्री कोण होती? पतिव्रता होती। म्हणून आपण या दिवशी नित्यपती परमेश्वर आपला आहे त्याला प्रार्थना करा, तू मला भेटला पाहिजे। म्हणजे काय भेटला पाहिजे? म्हणजे काय? मला अनुसरण घडलं पाहिजे। एखादी अन्य असेल किंवा एखादा अन्य असेल त्यांनी सांगा की देवा मला उपदेशाचा योग लवकर आला पाहिजे। उपदेश घेतला तर पुढे अनुसरण घडेल ना, बाकी तो तुमचं मृत्यू पती आहे। आज ना उद्या एकी चालव, आज मरणार आहे, उद्या कोणाचा लवकर घे जाणार आहे, कोण उशीर जाणार, पण जाणार आहेच की नाही। म्हणून ज्या स्त्रिया विधवा आहेत त्यांनी दुःख करायचं नाही। तुम्हाला वाटलं असेल थोड्या वेळापुरता आज जर माझा नवरा असता तर मी सुद्धा अशी कुठे तिकडे वडाकडे गेले असते, उपदेशांनी जाऊच नाही। नवरा असो किंवा नसो, या दिवशी आपण देवाला विडा ठेवायचा आणि देवाला प्रार्थना करायची आहे की एखाद्या बाईचा नवरा बिघडल्यासारखा करतो आहे, तोच तिच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, यासाठी देवाला विडा ठेवा आजच्या दिवशी। एका जन्माचं आपलं बरोबर नाही, सात जन्माचं कुणी बघून ठेवलेलं आहे? अरे एका जन्म नाही, मध्येच भांडणं होतं, मध्ये घटस्फोट होतात, मध्येच प्रपंचाचा विभाग होतो, सात जन्माचं काय घेऊन बसला? आणि म्हणून उपदेशी जो अनुयायी, उपदेशी ज्या जो वर्ग आहे त्यांनी कुठे वडाला न जाता आपल्या घरी देवाला स्नान घालून जोडीने सगळं विधी करून विडा समर्पण करून अशी देवाला प्रार्थना करा की यांची बुद्धी ठिकाणावर राहिली पाहिजे, जे बिघडले त्यांच्यासाठी आणि जे चांगले आहेत त्यांना अनुसरण घडावं, यांच्यासोबत मलाही घडावं, किंवा जे काही तुमच्या क्रियेमध्ये अडथळे आणतात देवा त्यांना सद्बुद्धी दे, अशा प्रकारची आपण देवाला प्रार्थना केली पाहिजे। काही काही नाही का पुरुष तुमच्या धर्मामध्ये अडचणी आणतात, तुमच्या उपदेश क्रियेमध्ये अडचणी आणतात, तुमच्या अनुसरण क्रियेमध्ये अडथळे आणतात, देवा त्यांनाही बुद्धी दे, सद्बुद्धी दे, अशी आजच्या या दिवशी आपण प्रार्थना केली पाहिजे। ही जर तुम्ही देवाला प्रार्थना ठेवली, देवा परमेश्वर नित्यपती तू माझा आहे, आणि खरा नित्यपती कोण आहे? परमेश्वर आहे। नित्य म्हणजे कधीच काळ तरी नाश नाही, त्या परमेश्वरचा कधी नाश आहे का? नाही। नित्य म्हणजे जो परमेश्वराशी शरण गेलेला आहे परमेश्वर त्याला नित्य आपल्या जवळ ठेवत असतात, त्याला अंतर देत नाही। जसं देवता भक्तीमध्ये ते देवता फळ झालं की तुम्हाला ढकलून देते, तिचा आनंद संपला की तुम्हाला ते बाजूला ढकलून देते, जसं आपण नाही का
एखाद्याने आपलं काम केलं की आपण त्याला काय करतो, तू कोण मी कोण असं करतो की नाही? म्हणजे आपला स्वार्थ पूर्ण झाला आपण त्याला बाजूला ढकलून देत असतो, आपण त्याचा उपकार नाही ठेवत। तशी देवता आहे, ती सुद्धा जीवाला तिचं भोग संपला की ती बाजूला ढकलून देते, ते म्हणते जा आता माझं फळ संपलं नरकाला तिकडे, तुला आता जायचं आहे जा तिकडे। ती म्हणणार नाही की एवढी वर्ष मी माझी तपश्चर्या केली, नाही नाही नाही, अजिबात तिला तुमची केव येणार नाही, कारण देवता निकृष्ट निर्दायक आहे। जीवाची की अजिबात देवतेला येत नाही, जीवाची किंवा जीवाला येत नाही, जीवाची फक्त जी कीव आहे ती फक्त परमेश्वराला येते। म्हणून तुमचा नित्य पती तो निरंतर आहे, मग आपण तो पती मागून घ्यायचा। तर देवाची मला साधनाचरता यावी, तर भक्तिमार्ग मला भेटावा, आम्हाला दोघांनाही हा परमेश्वर मार्ग भेटावा, यासाठी आपण देवाना केली पाहिजे। विचार करा, एखाद्या बाईचा नवरा दारू पितो आहे आणि तिचं म्हटले मला 7 जन्मी नवरा भेटावा, मार खाऊन जाईल ना ती? ती अन्यराठीची परंपरा आहे, परंतु उपदेशी जो वर्ग आहे त्यांनी नित्यपती परमेश्वर जो आपला आहे तोच आपला खरा पती आहे हे मानावं। म्हणून ज्या स्त्रिया विधवा असतील, ज्यांना काही वैधव्य आलं असेल, त्यांनी नित्यपती आपला परमेश्वर मानायचा। मी सांगितलं तुम्हाला, जरी तुमचा पती गेला तर त्यांनी जो काही तुम्हाला धर्म दिला, जे काही ते धर्म दाखवला, तो धर्म तुम्ही पुढे चालवा। तो मृत्यू पती गेला म्हणून काय झालं? नित्यपती तर परमेश्वर तुमचा इथे आहे ना। म्हणून देवाला प्रार्थना करावी की माझ्या पतीकडून दानधर्म घडावा, धर्मसेवा घडावी, परमेश्वराचा जो काही विधी आहे तो त्यांच्याकडून तंतोतंत पालन व्हावा आणि मलाही व्हावा, अशा प्रकारे जोडीने दोघांनी देवाला आजच्या दिवशी प्रार्थना करायची आहे। सुख स्वस्थ लाभावं आणि परमेश्वराने मला आम्हा दोघांनाही देह रक्षणाचे धर्म रक्षणाचे बळ सामर्थ्य द्यावे। अन्यराठीमध्ये फक्त ती बाईच जाते, नवरा सोबत नसतो। नवरा म्हणतो मला काही गरज नाही, तुला पाहिजे असेल तर जातो। पण आपण उपदेशी वर्गाने दोघांनीही पती आणि पत्नीनेही धर्म माझ्याकडून घडावा, जीवनामध्ये धर्मसंपत्ती प्राप्त व्हावी, आणि हे देवा परमेश्वरा आम्हाला दोघांनाही ज्ञान होऊन तुझं अनुसरण घडावं, तुझी आम्हाला सेवा घडावी, साधनवंताची सेवा घडावी, परमार्गाची सेवा घडावी, मलाही घडावी आणि माझ्या परिवारालाही घडावी। हे देवा परमेश्वर आपली कृपादृष्टी माझ्यावरही ठेवा, माझ्या परिवारावरही ठेवा। आपण आम्हाला सहाय्य करावं, ज्याप्रमाणे आपण अनेक भक्तांना दुःखातून सोडवलेलं आहे तसं आम्हाला आमच्या परिवारालाही दुःखातून सोडवावं, ही प्रार्थना या दिवशी आपल्याला करायची आहे, करता आली पाहिजे। जसं त्यांना राठीमध्ये त्यांचा विधी करतं तसं आपण उपदेशी वर्गाने हा विधी करावा आणि देवाला हे देवा परमेश्वरा या देहामध्ये मला ज्ञान देऊन आमची दोघांची आमची मुक्तता करावी,
तूच माझा खरा नित्यपती परमेश्वर आहे ही देवाला प्रार्थना करायची। अशा प्रकारचं विडा समर्पण करून, अभिषेक संपन्न करून, उपहार संपन्न करून आपण हा विधी करायचा आणि नामस्मरण करायचं आहे। अशा प्रकारचा विधी जुबदीशी आहे त्यांनी आपल्या द्विपूजेजवळ करावा हा मला प्रश्न केला होता, याचं उत्तर मी तुम्हाला दिलं। दंडवत प्रणाम।